नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला छोले किंवा काबुली चण्याची उसळ कशी बनवायची ते दाखवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य: कांदा, मीडियम साईजचा कांदा घेतलाय, तो बारीक चिरून घेतलाय। नंतर 10-12 कढीपत्त्याची पानं, 1 तमालपत्र, 7-8 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं इथे ठेचून घेतलंय मी। 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले बारीक चिरून, कोथिंबीर, त्यानंतर मालवणी मसाला, त्यानंतर मालवणी वाटण। याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये शेअर केलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या। त्यानंतर तेल, त्यानंतर हे छोल्यांमध्ये मीठ घालून कुकरला 3 शिट्या करून हे उकडून घेतलेत। आता मी गॅस चालू करते इथे। त्यानंतर आता इथे मी 4 चमचे तेल घेतलंय, छोटे 4 चमचे तेल घेतले। त्यानंतर तेल तापल्यानंतर पण याच्यामध्ये राई, जिरं आणि हळद आपण नंतर टाकणार आहोत कांदा टाकल्यानंतर, नाही तर ती जळेल, म्हणून थोड्या वेळाने टाकणार आहोत ती कांदा टाकल्यावर। त्यानंतर आपण तमालपत्र टाकणार आहोत त्यातच। ते चांगले राई आणि जिरं तडतडल्यानंतर आपण 10-12 ज्या कढीपत्त्याची पानं घेतली ती आपण जरा हाताने चोरून नंतर त्या ह्याच्यामध्ये टाकणार आहोत फोडणीमध्ये, त्याच्याने जरा वास छान येतो। त्यानंतर आपण जो मीडियम साईजचा कांदा घेतलेला बारीक चिरून तो आपण घालणार आहोत आतमध्ये आणि तो चांगला परतायचा आहे आपल्याला। या भाजीला कांदा आणि टोमॅटो जरा जास्त असेल तर जरा छान चव लागते। टोमॅटो धुवून पाहिजे, त्याला जरा रसा बरा होतो मग आणि कलरही छान येतो। त्यानंतर थोडी मी हळद, पाव चमचा हळद टाकणार आहे कांद्यावर आणि ते चांगले परतून घ्यायचे आपल्याला सर्व हे राई, जिरं, कढीपत्ता, तमालपत्र आणि कांदा आणि हळद। त्यानंतर लसूण आणि आलं हे जे ठेचून घेतले आपण, 7-8 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ते ठेचून घेतलंय, ते आपण घालून नंतर चांगलं ढवळून घ्यायचंय। ते चांगलं भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये 2 जे मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतलेत बारीक ते टाकणार आहोत। टोमॅटो आणि कांदा चांगला मऊ होण्यासाठी थोडं चिमूटभर मीठ टाकणार आहे त्यावर फोडणीमध्ये, त्याच्याने कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ भाजला जातो किंवा मऊ होतो पटकन। कांदा आणि टोमॅटो नरम होईपर्यंत आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे। आता 2 मिनिटं झालीत, आपण पुन्हा काढून बघूया झाकण। कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ झालाय। आता आपण या इथे लाल मसाला टाकणार आहोत, त्याच्यामध्ये लाल तिखट 1.5 चमचा लाल तिखट टाकणार आहे। हा मालवणी मसाला मध्ये तिखट आहे, ते तुम्ही मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, कमी जास्त। हा मी जो टाकलाय तो मला आता एवढा बस आहे एवढ्या भाजीसाठी। यात वेगळा गरम मसाला टाकायची गरज नाही, कारण या लाल तिखटामध्ये सर्व आहे, त्यामुळे वेगळा गरम मसाला टाकायची गरज नाही। गॅस मोठा ठेवला तर ते सर्व जळून जाईल, त्यासाठी मीडियम गॅसवर आपल्याला हे सर्व करायचं आहे। त्यानंतर सर्व मसाला भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये छोले टाकणार आहोत किंवा काबुली चणे टाकणार आहोत आणि ते चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला। चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला चांगलं उकळी येऊ द्यायची आहे। आता त्याला उकळी येते, त्या आता आपण थोडं मीठ टाकणार आहोत। आधी शिजताना आपण मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे मीठ जरा अंदाजानेच टाकायचं आहे। आता या भाजीला आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे। छोले शिजवून घेतले त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आपल्याला करायला। थोडी कोथिंबीर टाकणार आहे आणि मी आता म्हणजे शिजताना थोडी कोथिंबीर टाकली जरा वास छान येतो त्या कोथिंबीरीचा। आता उकळी आली चांगली छोल्यांना, तर आता आपण त्यामध्ये वाटण टाकणार आहोत। वाटण हे तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला ग्रेव्ही जेवढी हवी त्याप्रमाणे तुम्ही ते वाटण टाकायचं आहे। वाटण टाकल्यानंतर थोडं पाणी टाकणार आहे, कारण का दुसरं पाणी आपण टाकलंच नव्हतं। छोल्यांमध्ये जेवढं पाणी होतं तेवढंच आपण टाकलेलं ह्याच्यात, कारण आपण जे काय कांदा, टोमॅटो आणि मसाला जे काय घातलंय ते आता छोल्यांमध्ये चांगलं मुरायला हवं ते आणि वाटण, त्यामुळे आपण थोडं पाणी आणखी टाकणार आहोत। आणि जास्त घट्ट करायची नाही आहे ही भाजी, कारण ही थंड झाल्यावर आणखी घट्ट होते, त्यासाठी थोडा रस्सा ठेवायचा आहे भाजीमध्ये आपल्याला। या वाटण कमी जास्त तुमच्या ग्रेव्हीनुसार करायचं, तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल त्याप्रमाणे कमी जास्त वाटण करू शकता। भाजीला छान कलर आलाय, लाल भडक टोमॅटो आणि मसाला आणि त्यात ते कोथिंबीर मस्तच दिसते।
चांगली उकळी येऊ द्यायची आहे 5 मिनटं. त्यात तो सर्व मसाला, मीठ मसाला आणि वाटण हे सगळं त्यात मिक्स चांगलं व्हायला हवं छोल्यांमध्ये. त्यासाठी चांगले एक उकळी येऊ द्यायची. 5 मिनटं उकळत ठेवायचं आपल्याला. ते उकळी आले त्या छोल्यांना. आता वरून मी कोथिंबीर घालते थोडी आणि 5-1 मिनटं आपण उकळत ठेवणार आहोत आणि नंतर आपला गॅस बंद करणार. आपली भाजी तयार होईल तोपर्यंत. चांगली उकळी आली. आता याला 5 मिनटं होऊन गेली. थोडी कोथिंबीर वरून टाकते मी आता. आणि थोडी ओलसरच ठेवायची. जरा जास्त घट्ट केली तर मध्ये आणखीनच घट्ट होते. मग तुम्ही पोळी किंवा भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा अशीच खाऊ शकता. ही थोडी चटणी अशी चटणी राहायला पाहिजे याची. जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही अशा प्रकारे ठेवायची आहे. आपले छोले तयार झाले. आता मी गॅस बंद करते. तुम्ही नक्की करून बघा. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.